धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या भूमिकेसंदर्भात खरं आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे आणि या संदर्भामध्ये उद्या ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन केलं जाणार आहे. सध्या आपण शिवाजी पार्कच्या या परिसरामध्ये आहोत. शिवसेना भवनच्या या चौकामध्ये आपण पाहत आहोत की ठाकरे गटाच्या वतीने मोठी एक बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. धारावीकरांच्या न्यायासाठी, मुंबईच्या रक्षणासाठी विराट मोर्चा, अदानी विरुद्ध अशा पद्धतीच्या अशा आशयाचे हे बॅनर जे आहे ते खरं तर ठाकरे गटाच्या वतीने आज आपल्याला लागल्याचं पाहायला मिळत आहे. जशा पद्धतीने धारावीच्या पुनर्विकासाचा एक जो टेंडर आहे किंवा जी प्रक्रिया आहे ती अदानीच्या हातामध्ये देण्यात आलेली आहे आणि त्याच्याच विरोधात ठाकरे गट आता रस्त्यावरती उतरणार आहे. उद्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील अनेक महत्त्वाचे नेतेमंडळी असतील, महत्त्वाचे पदाधिकारी असतील, हे सगळे या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. आणि या संदर्भामध्ये धारावीमध्ये मागच्या काही दिवसामध्ये अनेक बैठकासुद्धा खरं तर पदाधिकाऱ्यांच्या वतीने घेण्यात आलेल्या आहेत. जशा पद्धतीने सरकारने ही जबाबदारी अदानीकडे दिलेली आहे त्याविरोधात खरं आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. उद्या BKC मध्ये जे अदानींचं ऑफिस आहे त्या ठिकाणी हा मोर्चा जो आहे तो खरं तर काढला जाणार आहे. पोलिसांनी अद्यापही या खत आंदोलनाला परवानगी दिलेली नाही आहे, मात्र तरीसुद्धा आंदोलन करण्यावरती ठाकरे गट आपल्याला ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याच्यामुळे उद्याचं आंदोलन कसं होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन रोहित शिगवणसह मी रुपाली बडवे, SAM TV मुंबई. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता SAM TV सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.